तर मित्रांनो, सुरुवातीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण निघालोय कुठे. तर सध्या आपण आहोत पुण्यामध्ये आणि आपण आता सध्या आगेकूच करत आहोत मुंबईकडे. आणि या जर्नीत आपली साथ देणार आहे आपला मित्र दीपक गौतम. खूप प्रतीक्षा केल्यानंतर शेवटी एक गाडी भेटलेली आहे आणि 150 रुपयात ते आम्हाला मुंबईला सोडणार आहेत. तर निघतोय आता. सव्वा 2 तास स्पेंड केल्यानंतर फायनली आम्ही पोहोचलोय मुंबईमध्ये. How do you feel about Mumbai local train travel? It was a great experience. बस तेरा मुंबई लोकल ट्रेन ट्रेवल के बारे में क्या रहा है? ए बाबा रे बाबा, इतना भीड़, देवा रे देवा, दोबारा नहीं आने का. तर मित्रांनो, बरेचशा प्रतीक्षेनंतर पावसाने विश्रांती घेतलेली आहे आणि आता जवळजवळ सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आम्ही आहोत भारताचे प्रवेशद्वार म्हणून प्रसिद्ध असलेल्या मुंबई शहरातील आणि वास्तुशिल्पाची उत्कृष्ट रचना असणाऱ्या या गेटवे ऑफ इंडिया समोर. तर गेटवे ऑफ इंडियाच्या इतिहासासंदर्भात बोलायचं झाल्यास इंग्लंडचा राजा 5वा जॉर्ज याच्या 1911 सालच्या ऐतिहासिक भेटी स्मरणार्थ हे स्मारक उभारण्यात आलं आणि जॉर्ज विटे या वास्तुविशारदेच्या कल्पनेतून ही वास्तू साकारण्यात आलेली आहे. तर या गेटवे ऑफ इंडियाला लागूनच जे दिसतं ते आहे हॉटेल ताज आणि हाच तो परिसर जिथे घडलेलं 26/11चं काळ्या आठवणी देऊन जाणारं चित्तथरारक पर्व. तर या रातील सर्व शहीदांना आपला सलाम. परंतु मित्रांनो, आज आपण जाणार आहोत भेट देण्यासाठी घारापूर लेणी म्हणजेच एलिफंटा केवला, जी मुंबईतील पर्यटन स्थळापैकी एक असं स्थळ आहे जे समुद्रात 10 किलोमीटर अंतरावर वसलेले घारापूर या बेटावरती आहे. तर त्या बेटावरती जाण्यासाठी आपल्याला बोटीद्वारे प्रवास करावा लागतो. तर सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत आपल्याला बोटी उपलब्ध असतील आणि रिटर्न येण्यासाठी सायंकाळी 5 वाजताची ही शेवटची बोट असणार आहे. तर माझ्या मते सोमवारी हा बोटीचा प्रवास बंद राहतो. तर आपण निघतोय घारापूर लेणीसाठी. तर मित्रांनो, 2 तिकीट आपले घेऊन झालेले आहेत. एका तिकिटाची किंमत आहे 205 रुपये. तर आपण खरेदी केली 2 तिकीटं आणि निघतोय बोटीमध्ये बसायला.
तर ही मिनी ट्रेन आम्हाला सोडून निघालेली आहे कारण आम्ही याचं तिकीट काढलेलं नाहीये. फायनली आम्ही पोहोचलो आहे गारापुरी येथे आणि इथे मिनी ट्रेनही आहे. पाहू शकता. ज्या लोकांना मिनी ट्रेनचा आनंद घ्यायचा आहे ते या ट्रेननी जाऊ शकतात, परंतु जास्त दूर नाही आहे, भरपूरच जवळचं अंतर आहे, तर ते आपण पायी चालू जाऊ शकतो. तर आमचा मित्र कुठं राहिला? ए दीपक, अरे आना रे. कुठं माग एकटंच भटकतंय काय माहिती ना भीती. तो वो तेरा खाना होने के बाद प्लास्टिक थोड़ा डस्टबिन में डाल देगा। तर मित्रांनो, एलिफंटा लेणीसमोर एकूण 7 शैलकृत लेण्या आहेत। त्यापैकी 5 शैलकृत लेण्या या पश्चिमेकडील टेकडीवरती आहेत आणि उरलेल्या 2 या पूर्वेकडील टेकडीवरती। तर या 5 शैलकृत लेण्यापैकी लेणी क्रमांक 1 मध्ये आपल्याला शिवाची विभिन्न रूपं उत्कीर्ण केलेली आढळून येते। तर मित्रांनो, सध्या आपण निघालेलो आहे तोफेकडे। या 5 शैलकृत लेण्या आपल्या पाहून झालेल्या आहेत। 5ही लेण्यामध्ये आपण जाऊन आलेलो आहे।
हे दीपक, दीपक, अरे थक गए रे. तर का बाबा, ओ घामानं जीव बेजवार झाला बघ. बेजवार माहिती आहे ना, थोडी गावंढाळ भाषा. ओय आई शपथ, काय तोफ आहे, खतरनाक. एवढी मोठी तोफ नाही बाबा पाहिली, गड किल्ल्यावर सुद्धा नाही पाहिली अजून. बहुत बढ़िया ना दीपक तोफ. हा क्या डायमीटर आहे का रे? ऍक्च्युली डायमीटर त्याला विचारतोय कारण तो त्याचं कामच आहे, तो तेच काम करतो कंपनीमध्ये, डायमीटर चेक करणं. अरे पत्थर अरे दिख रहा है क्या? पत्थर भरे हैं विजय इसमें. हाँ क्या बात कर रहा है? तेरे जैसे होंगे पत्थर डाले होंगे उन्होंने. है तर भरपूर मोठी तोफ आहे आणि या तोफेच्या खाली एक असं स्ट्रक्चर बनवलंय राऊंड टाईप. माझ्या मते ते त्याचं रोटेशन करण्यासाठी असावं, म्हणजे तुम्हाला सर्व बाजूने मारा करता यावा म्हणून असं स्ट्रक्चर केलेलं असं. तर भरपूर मोठा आहे हे. आहे का नाही कॅमेरा? तर ही आहे ब्रिटिश कालीन तोफ क्रमांक 2. इथून खाली एक भुयारी मार्ग आहे, तो तोफ क्रमांक 1 आणि तोफ क्रमांक 2 यांना जोडला गेलेला असावा असा माझा वैयक्तिक अंदाज आहे.